त्यात आपण तेल घालूया, त्यात आपण हिंग घालूया चवीपुरता, त्यात थोडी हळद घालूया, थोडा गरम मसाला जो आपण घरात वापरतो, आलेले शिजवून घेतलेले कुळीथ आहेत ते त्यात घालायचे. त्यात आता चवीपुरतं मीठ घालूया आपण, चवीपुरता गूळ, तर त्याच्यावर आपण झाकण ठेवून एक चांगली वाफ द्यायची. आता त्यात आपण हे जे खोबरं आहे ते घालून घेऊया. तर आपली इथे 2 मिनिटात उसळ रेडी झालेली आहे.